नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दुर्वांकूर आयुर्वेदच्या युट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचं स्वागत करत आहे। मी डॉक्टर शारदा निर्मळ महांडुळे, दुर्वांकूर पंचकर्म वंध्यत्व निवारण केंद्र आणि प्रणव हॉस्पिटलच्या माध्यमातून गेल्या 20 वर्षांपासून मी अहमदनगर, मुंबई आणि पुणे येथे रुग्णसेवा करत आहे। आज मी आयुर्वेदाच्या माध्यमातून की ज्याचे शरीरावर कुठलेही साईड इफेक्ट होत नाहीत अशा अनेक संशोधनपूर्वक मी औषधं बनवलेली आहेत आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून मी अनेक रोगांवर उपचार करत आहे। आज माझ्या पेशंट सौ संध्या बोराटे इथं आलेल्या आहेत। त्यांना सर्दी खोकल्याचा खूप त्रास होत होता, दम्याचा त्रास होत होता आणि त्यांच्या सर्व्हिसमुळे किंवा रोजच्या कामाच्या व्यापामुळे त्या स्वतःकडे लक्ष द्यायलाही त्यांना वेळ मिळत नसेल। पण एक दिवस एक क्षण असा आला की त्यांना श्वास घ्यायला खूपच त्रास होत होता आणि शेवटी त्या परत आयुर्वेदाकडे वळाल्या। तर संध्याताई, तुम्हाला कसा अनुभव आला ते तुम्ही सांगा। मला सर्दीचा आणि खोकल्याचा आणि श्वास घेण्याचा बऱ्याच वर्षापासून त्रास होत होता, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत होते। पण आता म्हणजे खूपच क्रिटिकल पोझिशन झाली होती, तर मग माझ्या डोळ्यासमोर एकदम तुमच्याच नाव आलं आणि तसा तुमचा आणि माझा परिचय होताच। पण मला त्या दिवशी असं अगदी जाणवलं की मॅडमकडे आज जायलाच पाहिजे म्हटलं, आणि त्या दिवशी मग मी आले इथे आणि आले त्या दिवशी तर मला श्वासही घेता येत नव्हता। माझ्या मिस्टरांनी आणि मॅडमच्या प्रोत्साहनाने मी पंचकर्म करण्यासाठी तयार झाले आणि ते पंचकर्म करत असताना पण मला वेळोवेळी अशी मनातून भीती वगैरे वाटायची, पण प्रत्येक वेळेला मॅडमची मला खंबीर साथ मिळाली आणि त्या याच्यामुळं मी माझं पंचकर्म पूर्ण चांगल्या पद्धतीने करू शकले आणि आता मला श्वास घेण्यामध्ये एवढी अडचण येत नाही। बराचसा माझा मोकळा श्वास झाला आहे आणि त्यामुळं मला आता आनंद पण वाटतो। कफ सगळ्या निघून, म्हणजे आपण वमन प्रक्रिया केली तुमची, वमन करायला तर तुम्हाला एवढी भीती होती, पण वमनच्या दिवशी कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे जेव्हा तो कफ बाहेर पडला वमनच्या दिवशी तर माझा बीपीच वाढला होता आधी, आणि मॅडमनी मला खूप नंतर समजावलं की काही नाही, मी आहे आणि खरंच जेव्हा म्हणजे अक्षरशः वमन ही प्रक्रिया होत होती तर त्यावेळेला अगदी मॅडम माझ्यापेक्षा म्हणजे लहान आहेत वयानी, पण तरीही त्यांनी मोठ्या बहिणीची त्या दिवशी मोठ्या बहिणीप्रमाणे त्यांनी मला साथ दिली। अक्षरशः माझ्या पाठीवर हात ठेवून वगैरे ते तर मॅडमनी मला खूप समजावून घेतलं आणि माझी वमनाची प्रक्रिया पण खूप चांगली झाली। त्यामुळं माझ्या छातीतली घरघर एकदम कमी झाली आणि मला आता बराचसा रिलीफ वाटतो त्यामुळे। आणि अजूनही मला असं वाटतं की आता मी इथं नेहमीच येत जाईल आणि माझं जे नाकाचं ऑपरेशन वगैरे सांगितलं तर त्याच्यावरती मी निश्चित मात करू शकेल या आयुर्वेदाच्या माध्यमातून। अजून काय वाटतं आयुर्वेदाबद्दल? म्हणजे आता इथून पुढे आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट उपचार घ्यावेत का, इतरांना सुचवावेत का असं? हो, अगदी 100%। आता माझाच अनुभव पाहू नये ना, मला असं वाटतं की माझ्या मुलाला पण मी घेऊन यावं इथं, त्याला पण थोडा त्रास होतो तर त्याला पण आणावं असं मला वाटतं। आणि मुलगी माझी प्रेग्नेंट आहे तर तिला पण मी घेऊन येणार आहे आणि मिस्टरांनी मला आधी प्रोत्साहन देऊन केलं, पण आता त्यांना सुद्धा मी प्रोत्साहन देणार आहे, मी घेऊन येणार आहे आता त्यांना। धन्यवाद।